नमस्कार. IPLच्या रणसंग्राम कार्यक्रमात मी रफिक आणि निलेश तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. निलेश, आज जो सामना होतोय सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स, एकूणच या IPLच्या सीझनचा हा 40वा सामना होतोय. याच्यानंतर फक्त 20 सामने शिल्लक राहतील. याचाच अर्थ असा की आता प्ले ऑफचे सामने कुठेतरी जवळ आलेले आहेत आणि प्ले ऑफ म्हटलं की कोण असतील त्या 4 टीम याची सर्वांनाच उत्सुकता लागली असेल. परंतु मला तुम्हाला सांगायचंय की यातले 2 संघ जवळपास निश्चितच आहेत आणि ते नक्कीच निश्चित असतील. ते प्ले ऑफ खेळतील. त्यात एक आहे तो आपल्या सर्वांचा आवडता संघ, महेंद्रसिंग धोनीचा संघ चेन्नई सुपर किंग्स. हा नक्कीच CSK प्ले ऑफ यावर्षी खेळेल. त्याच्यानंतर ज्याच्याकडून भारतीय संघाला पुढचं भविष्य आपण भारतीय संघाचं म्हणू शकतो, जो संघ ठरू शकतो, असं दिल्ली कॅपिटल्सचा संघ आहे. ज्याच्यात ऋषभ पंत सारखा खेळाडू आहे, श्रेयस अय्यर सारखा खेळाडू या संघातून खेळताना आपल्याला दिसतो. म्हणजे भारतीय संघाचं भविष्य कुठेतरी प्ले ऑफ मध्ये आपल्याला यावर्षी खेळताना दिसेल. प्ले ऑफ आपण आता सध्या पॉईंट टेबल बद्दलच बोलूया. पहिल्या स्थानावर नक्कीच CSK आहे, दुसऱ्या स्थानी दिल्ली कॅपिटल्स आहे, ज्यांनी आपलं स्थान कुठेतरी निश्चित केलेलं आहे या IPLच्या प्ले ऑफ्समध्ये. त्याच्यानंतर सर्वांना आश्चर्यचकित केली ती 2 नावे मी सांगेल की 3 नंबरवर RCB, तर 4था नंबर आहे कोलकाता नाईट रायडर्स. RCBला कुठेतरी पराभवानंतर एक चांगला विजय मिळालेला आहे, त्याच्यामुळे नक्कीच 3ऱ्या स्थानावर ते स्वतःला नक्कीच स्टँड करत आहेत सध्या. त्याच्यानंतर कोलकाता नाईट रायडर्स 4थ्या स्थानी आहे. कोलकाता नाईट रायडर्स कडे बघितलं आपण की कोलकाता नाईट रायडर्स सोबत अजून 3 संघ आहेत ज्यांच्याकडे 8 पॉइंट्स आहेत. एकूणच 4 संघांकडे 8 पॉइंट्स आहेत. त्याच्यामुळे 4थं स्थान जे आहे याचं कुठेतरी प्ले ऑफ मध्ये आत्ता तरी सांगणं म्हणजे अवघड आहे. कारण 5व्या स्थानावर पंजाब किंग्स, त्यांच्याकडे सुद्धा 8 पॉइंट्स आहेत, 10 सामने त्यांनी सुद्धा खेळलेत. 6व्या स्थानावर राजस्थान रॉयल्स, ज्यांचा आज सामना होतोय, ज्यांच्याकडे खूप चांगली पकड आपण सांगू शकतो की या 4थ्या नंबरसाठी असू शकते, कारण त्यांनी 9 सामने खेळलेले आहेत. त्याच्यापैकी उर्वरित जे संघ आहेत त्यांचे 10 सामने झालेले आहेत. त्याच्यामुळे 6व्या स्थानावर राजस्थान रॉयल्स आहे. 7व्या स्थानावर सर्वात शॉकिंग असं नाव आहे सध्या ते मुंबई इंडियन्स. इतके IPLचे सामने त्यांनी जिंकलेले आहेत, IPLची ट्रॉफी त्यांनी जिंकली आहे, परंतु ह्या वर्षी कुठेतरी लढताना झगडताना आपल्याला संपूर्ण संघ दिसतोय. याच देशात त्यांनी मागच्या वर्षी जिंकलेली होती IPLची ट्रॉफी आणि आता कुठे 7व्या स्थानावर आहे. त्याच्यामुळे मुंबई थोडंसं अवघड आहे मुंबईचं प्ले ऑफ मध्ये खेळणं तरी नक्कीच, कारण याच्या पुढे त्यांचे फक्त 4 सामने राहिलेत आणि त्या 4ही सामन्यात एक मोठा विजय त्यांना मिळवावा लागेल. कारण आपण बघितलंय IPL मध्ये फक्त पहिले 4 नंबर ते कशावरून डिसाईड होतात, तर नेट रन रेट तुमचा तितका चांगला असावा लागेल. म्हणजे तुम्ही सामने जरी इक्वल जिंकले असतील तरी नेट रन रेट तुमचा चांगला असणं महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मुंबई इंडियन्सला आता जे काही 4 सामने उरलेत, जर प्ले ऑफ खेळायचं असेल तर त्यांचा मोठ्या फरकाने त्यांना जिंकावं लागेल. अगदी खरं आहे, तू हे खूप चांगली गोष्ट सांगितली रफिक. आता जो रिझल्ट लागणार आहे, जसं तू म्हणालास की 4 संघ आहे, ते सगळ्यांचे एकच पॉईंट म्हणजे 8च पॉईंट आहेत. बरोबर, पण त्यामध्ये खूप मोठ्या फरकाने नेट रन रेट खूप महत्वाचा असणार आहे या वर्षीच्या IPL करता. नक्कीच. आणि सर्वात तळाला ज्यांचा आज सामना होतोय ते सनरायझर्स हैदराबाद, ज्यांची ह्या IPL मध्ये तरी प्ले ऑफ खेळण्याचे सर्व चिन्ह त्यांची नष्ट झाली आहेत. ह्या IPL मध्ये ते प्ले ऑफ खेळूच शकत नाहीत, कारण आतापर्यंत 9 सामने खेळलेत आणि त्यातला फक्त 1 सामना त्यांनी जिंकलेला आहे. त्याच्यामुळे ह्या वर्षीचा तरी IPL सनरायझर्स हैदराबाद यापुढे आपल्याला खेळताना दिसणार नाही. 14 मॅचेस झाले की ते आपापल्या घरी परततील असंच सध्या म्हणावं लागेल. आपण एकूणच आत्ताचा जो सामना होतोय, आज जो सामना होतोय सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स, त्या सामन्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगूया. हे दोन्ही संघ एकमेकांच्या समोर किती वेळा आलेत आणि किती सामने कुणी जिंकलेत? यस, हे 2 संघ जे आहेत ते समोरासमोर खेळलेले तब्बल 14 मॅचेस आणि दोघांनी तेवढ्यात 7-7 मॅचेस जिंकल्यात. त्यामुळे बॅलन्स आहेत दोन्ही टीम. नक्कीच दोन्ही संघ बॅलन्स आहे सध्या तरी ताकद, परंतु ह्या सीझन मध्ये तरी राजस्थान रॉयल्स सनरायझर्स हैदराबादच्या नक्कीच पुढे आहे. संजू सॅमसनचा संघ काहीतरी चांगलं करताना आपल्याला दिसतोय. आपण बोलूया त्या पिच बद्दल. आजचा जो सामना होतोय ते पिच आहे दुबई इंटरनॅशनल स्टेडियम. तर कसं असेल आजचं पिच, कोणाला साथ देण्याची शक्यता आहे? आजचं पिच सुद्धा दुबई काय वेगळं खेळेल असं काय वाटत नाही. बॉलर्सलाच ते मदत करणारं विकेट असणार आहे, त्यामुळे बॉलिंग पिचेस आहे असं मी तरी म्हणेन. आणि टॉस बद्दल पण तुला त्याच्याच बरोबर मी सांगतो, जो कॅप्टन टॉस जिंकेल त्याला पहिल्यांदा बॉलिंग करावी अशीच वाटेल.
प्लेइंग 11 वर आता येऊया आपण बघितलंय जो कॅप्टन टॉस जिंकेल तो नक्कीच बॉलिंग निवडेल. याचाच अर्थ असा की आजच्या संघात कुठेतरी बॉलर्सचं महत्व खूप जास्त असणार आहे, कारण समोरच्या टीमचा स्कोर रोखणं हे बॉलरच्याच हातात नक्कीच अगदी असतं. बरोबर आहे. त्याच्यामुळे प्लेइंग 11 वर आपण येऊया. काय म्हणायचंय सनरायझर्स हैदराबादच्या आजचा प्लेइंग 11 संघ काय असू शकतो, कारण असंही त्यांचं या सीझन मध्ये आता तरी काही शिल्लक नाहीये. तो जेंगे तो शान से मरेंगे भी तो शान से अशी स्थिती आज असू शकते का? अगदी खरंय. SRH सनरायझर्स हैदराबाद खरं चांगला संघ होता, खूप चांगली सुरुवात करू शकले असते. सुरुवात केली पण होती पहिल्या एका दुसऱ्या मॅचला, एकच मॅच रादर ते जिंकले आतापर्यंत. पण नंतर फाईटबॅक पण त्यांनी केला, पण नंतर तो कुठंतरी ग्राफनं असा खाली खाली रफिक येत गेला. त्यामुळे त्या संघाकडनं अपेक्षा ठेवणं सुद्धा सगळ्यांनी बंद करून टाकलं. बरोबर. खरं सांगायचं तर झालं तर मागची मॅच हे लोक हरलेत पंजाब किंग्स बरोबर, त्यामुळे त्याही संघाने यांना हरवलंय. तसं बघायला गेलं तर पंजाबकडे नावं चांगली आहेत, पण ते क्लिक होत नाहीत. आपण बघितलं असं प्लेइंग 11चं कॉम्बिनेशन जमत नाहीये त्या टीमचं देखील, पण त्यांनी पण हैदराबादला हरवलेलं आहे. आतापर्यंत 9 मॅचेस खेळलेत, त्यात फक्त 2 पॉईंट आहेत, म्हणजे 9 पैकी एकच मॅच ते जिंकू शकलेले आहेत. शेवटची टीम आहे आता गुणतक्त्यावरती. खरं मी तर तुला असं सांगेन, प्लेइंग 11च्या अगोदर मला तुला 4-5 नावं अशी सांगायची आहेत. ती नावं जर घ्यायची झाली तर विजय शंकर, सुचित, विराट सिंग, बसिल थम्पी आणि प्रियम गर्ग ही त्यांच्याकडे बेंच स्ट्रेंथ आहे. म्हणजे बरोबर. काय की नावं त्यांनी खेळवली बीड नाही. करून बीड केलेली आहेत पण खेळलेली नाहीये. बरोबर. त्याचा अर्थ तुम्हाला हे प्लेयर्स तुमच्याकडे आहेत. तर मी तर म्हणेन ह्या सगळ्या लोकांना संधी द्यायला त्यांना हरकत नाहीये, कारण ह्या मुलांना पण एक्सपोजर मिळेल, इंटरनॅशनल लेवलवरती खेळायचा एक एक्सपिरियन्स त्यांच्याकडे जमा होईल. प्रियम गर्ग म्हटलं, बसिल थम्पी, विराट सिंग हे सगळेजण, सुचिरित सुद्धा हे लोक खेळून गेलेले आहेत. सुचिरितने आपण बघितलं मागच्याच मॅचला कॅच अप्रतिम घेतला होता, बरोबर. एक्स्ट्रा म्हणून तो आला होता, कव्हर्समध्ये डाईव्ह टाकून सुंदर कॅच त्यांनी घेतला होता. त्यामुळे त्यांच्याकडे पण पोटेन्शियल आहे असं दिसतंय. तर मी तर उलटं म्हणेन की आता ह्यांना तुम्ही खेळायला हरकत नाही. बरोबर. पण हा खूप धाडसी निर्णय होईल. तरी पण एकदा 11वरती नजर आपण टाकूयात काय असू शकतो. डेव्हिड वॉर्नर पुन्हा कर्णधार आहे, तोच ओपन करेल, दुसरा पर्यायच नाही यांच्याकडे, त्यालाच ओपन करायला लागेल. तो आणि वृद्धिमन साहा हे दोघं जण ओपन करतील. वृद्धिमन साहा रन्स करतोय, त्यांच्याकडे तो एकटाच सध्या कन्सिस्टंटली, भले 25-30 असतील पण तो रन्स करतोय. त्यानंतर मनीष पांडे, केन विल्यमसन हे दोघं जणी बॅटिंगसाठी येतात. केन विल्यमसन परत काही करू शकत नाहीये, मनीष पांडे मध्ये मध्ये काहीतरी करतोय, त्यामुळे हे दोघं बॅक टू बॅक असतील. जेसन होल्डर ही एकच व्यक्ती त्यांच्याकडे असं नाव आहे की ऑलराऊंडर म्हणून मी पुढे घेणारच त्याचं नाव, बरोबर. पण दोन्हीकडे ते करते. म्हणजे त्यांनी वेस्ट इंडिजची कॅप्टनची पण आता सोडली आहे तसं बघायला गेलं तर, पण तरी पण त्याच्याकडे जबाबदारीपूर्वक तो या संघासाठी खेळतोय. तो कसा की मागच्या मॅचला त्यांनी 3 विकेट घेतल्या, फक्त 19 रन देऊन 3 विकेट घेतल्या, बरोबर. स्वतःनी 47 देखील केला. मी तर सांगतो की ह्यांच्या नशिबात 4 पॉईंट झाले असते जर त्याला अजून एक 5-6 बॉल खेळायला मिळाले असते. नक्कीच. त्यामुळे त्याला बॅटिंगला पाठवायचा जो क्रम आहे तो कदाचित थोडासा ते बदलू शकतात. खालती कोणाला टाकून ह्याला वरती थोडा सेटल होऊन हा खेळू शकेल. ते एकच नाव त्यांच्याकडे आहे, जेसन होल्डर, जे की आत्ता काहीतरी करतंय. अब्दुल समद आहे, केदार जाधव आहे, दोघांनी साफ निराशा केलेली आहे. दोघांच्याही बॅटमधनं काही रन्स अजून आपल्याला बघायला मिळाले नाही आहेत. संदीप शर्मा, रशीद खान, भुवनेश्वर कुमार आणि खलील अहमद ही 4 नावं त्यांची मी बॉलिंगसाठी घेईन, प्युअर बॉलिंग म्हणून. नक्कीच आपण बघितलंय सनरायझर्स हैदराबादचं प्लेइंग 11 आज काय असू शकतं. याच्यानंतर आपण बघूया तर राजस्थान रॉयल्सचं प्लेइंग 11, कारण या संघाला कुठेतरी आता प्ले ऑफ मध्ये खेळायचंय आणि त्यासाठी ते नक्कीच प्रयत्न करेत. कारण आता बघितलंय आपण, आज त्यांचा 10वा सामना होतोय. याच्या आधीचे जे उर्वरित जे संघ आहेत त्या सर्वांचे 10 सामने झालेत आणि त्या ठिकाणी ते पॉइंट्स टेबलला 6व्या नंबरवर आहेत. आजचा सामना जर ते चांगल्या फरकाने जिंकू शकले तर प्ले ऑफ मध्ये त्यांची जागा कुठेतरी निश्चित होईल असं आता सध्या चान्सेस आहेत. त्याच्यामुळे आजचं प्लेइंग 11 राजस्थान रॉयल्ससाठी खूप महत्वाचं असणार आहे. त्यांना जिंकायचंय आणि ते नक्कीच जिंकण्यासाठीच खेळतील. अगदी खरं आहे, तू म्हटलास ते चौथी टीम आहे पोझिशनला पॉईंट्स टेबलवरती. 8 पॉईंट यांच्याकडे आत्ता आहेत, त्यामुळे पटकन वरती जाणारी टीम असू शकते. जसं आपण म्हणतोय की 16 पॉईंट झाले की तुम्ही क्वालिफाय होता, पण ह्या वर्षीच्या IPL मध्ये सिच्युएशन थोडीशी गडबडणार आहे. जे 12 पॉईंट करतायत आणि त्यांचा नेट रन रेट चांगला असेल ते देखील क्वालिफाय करू शकतात. बरोबर. अशी सुद्धा काहीतरी सिच्युएशन येऊ शकेल असं वाटतंय. लास्ट मॅच आपण RRची बघितली राजस्थानची, तर ते पण मागची मॅच हरलेत, पण कोणाबरोबर हरलेत तर दिल्ली कॅपिटल्स बरोबर, जो की ऑलरेडी संघ क्वालिफाय होईल. आता होईल म्हणजे आपण धरूयात की qualify झालेलाच होणार आहे ऍक्च्युली. Exactly. 16 पॉइंट्स आहेत. येस, तर 6व्या पोझिशनला आता ही टीम आहे 8 पॉईंट्सनी. त्यामुळे म्हटलं त्याप्रमाणे की शक्यता आहे की लवकरात लवकर वरती जाऊ शकते. 4 टीमा आहेत 8 पॉईंट वरती, त्यामुळे ह्या टीमला जसं तू म्हणतो त्याची संधी नक्कीच आहे. एकदा नजर टाकूया त्यांची प्लेइंग 11 काय असू शकते. यशस्वी जयस्वाल आणि लॅम लिव्हिंगस्टोनला त्यांनी संधी दिली होती मागच्या मॅचला, पण जास्त काही करू शकला नव्हता, पण हरकत नाही, तो तसाच बॅट्समन आहे.
तो म्हणजे लगीतो छगीवाला बॅट्समन आहे, पण त्याचे लागतात देखील. असं पण नाही की एखादी मॅच होईल, पण तो चांगला खेळणारा बॅट्समन आहे. बरोबर त्यानंतर येतो संजू सॅमसन. स्वतः चांगले रन्स केले, 70 रन्स केले होते बरोबर. त्यांनी एकट्यानेच. खरं दिल्लीच्या अगेन्स्ट रन्स केले होते, तरी पण मॅच ते लोक हरले होते. पण चांगल्या टचमध्ये संजू दिसतोय पुन्हा एकदा. रायन परागे, डेव्हिड मिलर हे दोघं जण प्लेयर बॅट्समन म्हणून त्यांच्या संघात खेळतील. महिपाल लोमरार हा एक ऑलराऊंडर म्हणून आहे. महिपाल लोमरारला त्यांनी पहिलीवर पण टाकायला दिली होती. बॉलिंगमध्ये पण त्याचा उपयोग करतायत हे लोक. त्यामुळे जर या मुलाला अजून एक्सपोजर मिळालं तर एक चांगला प्लेअर ही टीम घडवू शकते. त्यानंतर येतो तो राहुल टेवटिया. हा पण ऑलराऊंडर चांगला आहे, पण अजून क्लिक होत नाहीये. चेतन सकारिया, मुस्तफिजुर रहीम आणि कार्तिक त्यागी आणि क्रिस मॉरिस हे 4 लोक मी बॉलिंगसाठी घेईन. आपण बघितलंय प्लेइंग 11 दोन्ही संघांचं काय असू शकतं. आता वेळ ती स्टार प्लेयर्स बद्दल बोलण्याची. आत्ताचा जो सामना आहे त्याच्या स्टार प्लेयर्स नक्कीच आपल्याला माहिती आहेत की IPL आहेच त्यासाठी की तुमची जे 4 खेळाडू चमकतील त्यांना आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये काहीतरी मान मिळतो. कारण IPL खूप आंतरराष्ट्रीय दर्जाच्या जर ज्या 2020चे जे सामने होतात त्याच्यात IPLचं महत्व नक्कीच तितकं आहे. CPL नंतर IPL आपण म्हणतो की खूप चांगलं आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये हे सगळे प्लेयर्स कुठेतरी चांगला परफॉर्मन्स करताना दिसतात. आणि सर्वात महत्वाचं की पुढच्या महिन्यात जो वर्ल्ड कप येतोय त्याच्यामुळे IPL वर सर्व देशांची चांगली नजर असेल असं म्हणायला हरकत नाही. अगदी खरं. पण थोडं मी तुझ्या या स्टेटमेंट बद्दल थोडंसं बोलेन. CPL नंतर IPL नाही, IPL जगामध्ये नंतर एक नंबरला IPL आहे आणि ते राहील. कारण ज्या पद्धतीचं क्रिकेट, ज्या क्वालिटीचे क्रिकेट इथे खेळलं जातं त्याला कुठलीच लीग कम्पेअर करू शकणार नाही. जर तू एन्जॉयमेंट म्हणशील, तुम्ही म्हणेल CPL चांगलं आहे, पण क्रिकेटच्या बाबतीत म्हणशील प्युअर क्रिकेट तर IPL सारखं क्रिकेट कुठल्याच देशामध्ये अजून तरी खेळलं गेलं नाही आणि ह्याच्यापुढे होईल असंही मला काही वाटत नाही. आपण SRH म्हणजे हैदराबादची एकदा स्टार बॅट्समन, बॉलर आणि ऑलराऊंडर बघूयात. बॅट्समनमध्ये माझ्याकडे 2 नावं मी घ्यायची आहेत मला. एक तर वृद्धिमान साहा आणि अब्दुल समद. मी परत या मुलाचं नाव घेतो, अब्दुल समदचं, कारण त्याकडे पोटेन्शियल आहे. तो नेटमध्ये ज्यावेळेस बॅटिंग करतो त्यावेळेस त्याच्यासारख्या बॅटमध्ये जो आवाज येतो त्याच्यासारख्या बॅटचा आवाज दुसऱ्या कुठल्याही प्लेअरचा येत नाही. त्यामुळे एवढ्या कडक टायमिंग तो करतोय. पण तो असाच एखादा चांगला बॉल येतो त्याला पडतो किंवा काहीतरी गडबड करतो, त्यामुळे जे रन्स होत नाहीत. बॉलिंगमध्ये म्हणशील तर राशिद खान आणि भुवीनी पण चांगली बॉलिंग केलेली आहे. नवीन बॉल चांगला टाकतोय तो. रशीद खान त्यांच्याकडे नेहमीचाच त्यांचा हुकमाचा एक्का आहे, तो बॉलिंगसाठी आहे. त्यानंतर ऑलराऊंडरमध्ये म्हणशील तो जेसन होल्डर. मागच्याच मॅचला त्याचा परफॉर्मन्स बघितलाय, त्यामुळे त्याचं स्थान हे संघातलं नक्की असणार आहे आणि तो नक्की चांगलं करेल. नक्कीच. राजस्थान रॉयल्स कडून काय वाटतंय, कोण ठरू शकता स्टार बॅट्समन, स्टार बॉलर आणि स्टार ऑलराऊंडर? राजस्थानवरती परत सगळी धुरा आहे ती संजू सॅमसनकडेच येते. कारण वरती त्यांच्याकडे लोक आहेत तर ते थांबतात. कधी एखादी मॅच खेळलेली आहे. यशस्वी जयस्वालचं आपण बघितलं, एक मॅच त्यांनी सुरुवातीला केले 50, परत काही तो थांबू शकलेला नाहीये विकेटवरती. त्यामुळे परत संजू सॅमसन आणि लोमरारचं नाव मी पुन्हा एकदा घेणार आहे. कारण स्टार्ट चांगला आहे, ज्या पद्धतीने तो कॉन्फिडेंटली फेस करतो बॉलर्सला ते खूप महत्वाचं आहे. बरोबर. चांगल्या पद्धतीने तो सामना करतोय बॉलर्सचा. बॉलिंगमध्ये म्हणशील तर चेतन सकार आणि मुस्तफिजुर रहीम. हे मुस्तफिजुर रहीम हे नाव जे आहे ते खरं माझ्या लिस्टमधनं कधी बाहेर गेलंच नाही. कारण हा बांगलादेशचा बॉलर इतक्या सुंदर, त्यांनी सर्वात जर पहिल्यांदा तू बघत असशील तर गेल्या अजून एक 6-7 वर्षापूर्वी त्यांनी रिलीज करताना तो उलटा हात वापरायची सुरुवात केली होती. या माणसाने इन्व्हेन्शन केलं होतं. त्यामुळे याच्याकडे पेस व्हेरी करायची खूप चांगली कला आहे. आणि त्याचं रिस्ट म्हणजे मला वाटत नाही त्याला काय रिस्टला हाड आहेत, त्याच्या मनगटामध्ये हाडं नाहीच आहेत असं वाटतं. कारण ज्या पद्धतीने तो हात वळवत असतो अप्रतिम टाकतो तो. त्यामुळे त्याचं नाव मी पुन्हा एकदा घेईन. स्टार ऑलराऊंडरमध्ये राहुल टेवटियाचं एक नाव मला खरं घ्यायचं आहे. आपण बघितलंय आजचं पिच कसं असू शकतं. त्याच्यानंतर आपण प्लेइंग 11 पाहिलेत आणि दोन्ही संघांचे स्टार प्लेयर्स सुद्धा आपण पाहिलेत. आता वेळ आहे हे सर्व पाहिल्यानंतर एक प्रोजेक्टेड स्कोर आज स्कोरबोर्डवर काय बघायला मिळेल हे आपण आपल्या प्रेक्षकांना सांगू. या स्टेडियमवरती जरा 150 ते 160 पर्यंत मजल जाईल असं मला वाटतंय. खरं बघायला गेलं तर SRH दे गॉट नथिंग टू लूज. जर पहिली बॅटिंग करतायत तर त्यांनी हाणामारी करून गेलं, पण दोन्ही होऊ शकतात. त्यामध्ये विकेट सुद्धा त्यांच्या जाऊ शकतात, पण रन सुद्धा होऊ शकतात. पण 150 ते 160चं विकेट आहे. उद्या आठवड्यातला दुसरा दिवस आहे आणि उद्या पुन्हा एकदा आपल्याला डबल हेडर बघायचा आहे. त्यातला जो पहिला सामना होतोय तो कोणत्या 2 संघात खेळवला जाणार आहे आणि कुठे होणार आहे तो सामना? यस रफिक, उद्या मॅच होणार आहे ती मॅच नंबर 41 आणि तू म्हणाला जसं दुपारी 3:30 वाजता ही मॅच होणार आहे. ती होणार आहे KKR आणि DC दिल्ली कॅपिटल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यामध्ये होईल. दिल्ली विरुद्धचा कोलकाता हा सामना आपल्याला बघायचा आहे. आता बघितलंय दिल्ली आपण म्हणतोय की प्लेऑफ मध्ये आहे आणि KKR सुद्धा त्या शर्यतीत आहे. त्याच्यामुळे उद्याचा सामना नक्कीच एक मोठा सामना होऊ शकतो. दुपारच्या उन्हात हा सामना खेळवला जाणार आहे. उद्याच्या ह्या सामन्याचं विश्लेषण घेऊन आपण भेटणारच आहोत सकाळी 11 वाजता. तोपर्यंत तुम्ही सर्व ताज्या बातम्या पहा फक्त सकाळवर.